मला पिझ्झा खायला आवडेल. आय वूड लाईक टू ईट पिझ्झा. आय वूड लाईक टू ईट पिझ्झा. वेळ लागेल. इट विल टेक टाईम. इट विल टेक टाईम. कपडे दोरीवर सुकायला ठेवावे. पुट द क्लोथ्स आउट टू ड्राय ऑन द रोप. पुट द क्लोथ्स आउट टू ड्राय ऑन द रोप. झोपायला जाण्यापूर्वी बेड स्वच्छ करा. क्लीन द बेड बिफोर गोईंग टू स्लीप. क्लीन द बेड बिफोर गोईंग टू स्लीप. हे शक्य नाही. दिस इज नॉट पॉसिबल. दिस इज नॉट पॉसिबल. काहीही अशक्य नाही. नथिंग इज इम्पॉसिबल. नथिंग इज इम्पॉसिबल. तुम्हाला किती दिवस राहायचे आहे? हाऊ लाँग डू यू हॅव टू स्टे? हाऊ लाँग डू यू हॅव टू स्टे? तिने एका श्रीमंत माणसाशी लग्न केले. शी गॉट मॅरिड टू अ रिच गाय. शी गॉट मॅरिड टू अ रिच गाय. तुम्हाला काही खायला हवे का? डू यू नीड समथिंग टू ईट? डू यू नीड समथिंग टू ईट? तू रोज एवढा आनंदी कसा राहतोस? हाऊ डू यू रिमेन सो चेअरफुल एव्हरी डे? हाऊ डू यू रिमेन सो चेअरफुल एव्हरी डे?